हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रीतीज किचन. माझी खाद्ययात्रा या माझ्या चॅनलवर मी नवनवीन रेसिपीज घेऊन येत असते, जे बनवायला अगदी सोपी असतात आणि खायला एकदम भारी. आज पण एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की काही टिप्स आणि ट्रिक्स मी त्यात सांगितले आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आईच्या हाताची चव असलेला मसाले भात माझ्या आवडीचा तुमच्यासाठी. तर इथे मोठ्या कढईमध्ये 4 चमचे तेल घातलेले आहे. या तेलामध्ये काही भाज्या आणि एक वाटण जे आईने सांगितलेलं आहे ते आपण याच्यात परतवून घेणार आहोत. तर तेलामध्ये एक तेजपत्ता आणि 2 उभे काप केलेली कांदे मी घालणार आहे. त्याला थोडं गुलाबी रंग येईस्तोवर परतवून घ्यायचा आहे. आई घरी आली होती तेव्हा मी खास तिच्याकडून हा मसाले भात करून घेतला, कारण की तो मला माझा खूप आवडीचा आहे. तर इथे वाटण घेतलेलं आहे. आईने वाटण करायला लावलं होतं. त्या वाटणामध्ये मी 5 मिरच्या, 2 खोबऱ्याचे काप, 2 लवंग, 1 मोठी विलायचीचे दाणे, 1 कलमीचा तुकडा आणि 2 छोटी विलायची, 2 मिरे, लसणाच्या पाकळ्या, थोडं आलं आणि थोडं कोथिंबीर. तर हे सगळं मी मिक्सरला वाटून घेतलं होतं. त्याची पेस्ट इथे मी घातलेली आहे. 2 बटाटे मी इथे घातलेले आहे आणि थोडे फुलकोबीचे काप केलेले तुकडे. तर अशा प्रकारे हे सगळं वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि नंतर तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही टाका. इथे 1 चमचा तिखट घेतलं होतं, थोडी हळद आणि 1 चमचा धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. तर अशा प्रकारे हे सगळं आपण भाज्यामध्ये परतवून घेणार आहोत. म्हणजे जे वाटण आपण केलं होतं ते व्यवस्थित भाज्यांना लागलं पाहिजे आणि ते शिजायला हवं. त्यानंतर इथे काळा मसाला मी घातला अर्धा चमचा. हा सुद्धा आईने खास माझ्यासाठी बनवला होता, येताना ती घेऊन आली होती. तर तो मी इथे घातलेला आहे आणि तो सुद्धा इथे मिक्स करून घेणार आहे. 1 बारीक चिरलेला टोमॅटो मी इथे घातलेला आहे. आई एक साहित्य मला सांगत होती आणि त्याप्रमाणे मी इथे घालत होती. तर अशा प्रकारे आईने सगळ्या भाज्या व्यवस्थित परतवल्या आणि नंतर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. म्हणजे कसं होईल, त्याला तेल सुद्धा सुटायला लागेल आणि भाज्या सुद्धा व्यवस्थित शिजतील. थोड्या वेळाने परतवून घ्यायचंय, म्हणजे ते बुडाला लागता कामा नये. त्यानंतर इथे 1 चमचा दही घातला आहे. दह्याने मसाला भाताला खूप छान चव येते. परत झाकण ठेवून त्याला वाफ काढून घेणार आहे. दुसरीकडे मसाला भातासाठी लागणारा जो तांदूळ आहे त्याला इथे परतवून घ्यायचा आहे. अशी आईची पद्धत. ती मसाला भात करताना नेहमी तांदूळ परतवून घेते. तर इथे 1.5 ग्लास तांदूळ घेतला होता, त्याला आपण इथे परतवून घेणार आहोत. 1 चमचा तेल घातलाय मी आणि याला लहान आचेवर छान परतवून घेणार. अगदी थोडा वेळ, जास्त वेळ परतायचा नाहीये, नाहीतर तांदळाचा दाणा तुटतो. तर थोडा वेळ परतवून घेतलेला आहे. झालं इथे परतवून. त्यानंतर बाजूला ज्या भाज्या शिजत होत्या त्याला सुद्धा खूप छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघत असाल. नंतर इथे मी फ्रोजन वाटाण्याचे दाणे घेतलेले आहे, ते इथे घातले होते मी, कारण मला मसाला भातामध्ये ते खूप आवडतात, म्हणून इथे खास आवडीने ते घातले. आणि 1 चमचा तूप. तर तुम्ही बघत असाल हळूहळू छान मस्त रंग सुद्धा यायला लागलाय, तेल सुद्धा सुटायला लागलाय. आणि नंतर इथे अर्धा चमचा साखर. मसाले भात करताना नेहमी कोमट पाणी आई घालायला लावते, तर इथे मी कोमट पाणी घेतलं होतं, ते मी इथे घालते आहे. आता मसाले भात कशामध्ये करायचा हे तुमच्या आवडीनुसार. मला प्रेशर कुकरमध्ये करायचा होता, म्हणून मी तो कुकरमध्ये ट्रान्सफर केलं सगळं. आणि या सगळ्या आता भाज्यांमध्ये आपण जो तांदूळ होता परतवलेला तो यात घालून घेणार आहोत. त्याला सगळीकडून छान मिक्स करून घेणार आहोत. मसाले भात हा कुठे पॅनमध्ये करू शकता, मोठ्या भांड्यामध्ये करू शकता, प्रेशर कुकरमध्ये खूप लवकर बनतो. अर्धा चमचा परत काळा मसाला घालते आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण सगळं साहित्य घालून तयार झालेलं आहे याच्यात. त्यानंतर आपण इथे कुकरला 1 शिट्टी देऊन आपण मसाले भात तयार करून घेणार आहोत. तर कुकरला फक्त 1च शिट्टी द्यायची आहे. त्यानंतर मीडियम आचेवर करून 5 मिनिटं आपण कुकर तसाच उघडूया आणि नंतर गॅस बंद करून थंड झाल्यावर आपण तो उघडून बघूया. तर तुम्ही बघत असाल, वा काय मस्त खमंग सुगंध दरवळतोय आणि मुक्का दाणा झालेला आहे.
तर असा हा आईने बनवलेला माझ्या आवडीचा मसाले भात आवडलाच असेल नक्की ना. तर माझ्या आईच्या अशाच स्पेशालिटी असलेल्या रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्समध्ये येस म्हणून लिहा. तर असा हा माझ्या आवडीचा मसाले भात. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? एक नंबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.